कल्याण ग्रामीणमधील 27 गावांसंदर्भात मुख्यमंत्री उद्धव ठाकरे यांनी घोषणा केली। 9 गावे KDMCमध्ये तर उर्वरित 18 गावांची नगरपरिषद। या घोषणेला विरोध झाला आहे। या संदर्भात सर्वपक्षीय संघर्ष समितीने आमदार राजू पाटील यांच्यासमवेत एक बैठक घेतली। या बैठकीत अशी भूमिका घेण्यात आली आहे की 18 आणि 9 असे वर्गीकरण नको, तर 27 गावांची वेगळी नगरपालिका करा। या मागणीसाठी सर्वपक्षीय समिती पदाधिकारी उद्धव ठाकरे आणि उपमुख्यमंत्री अजित पवार यांची भेट घेणार आहे। जोपर्यंत 27 गावांची नगरपालिका होत नाही तोपर्यंत लढा सुरू राहणार असल्याची भूमिका संघर्ष समितीने घेतली आहे, अशी माहिती कल्याणचे प्रतिनिधी दीपक बागुल यांनी दिली आहे। आमची जी मागणी होती 27 गावांची एक वेगळी नगरपालिका करा, त्या मागणीच्या अनुषंगाने जी गावं काढली गेली 18 गावं, त्याच्याने आम्ही काही खुश नाही आहोत। आणि मग त्यासाठी पुढची रणनीती काय असायला पाहिजे, आमची मागणी काय असणार आहे, यासाठी मीटिंग लावली होती। मीटिंगमध्ये बरेचसे विषय झाले। त्यात प्रकर्षाने सर्वांनीच ठामपणे ठासून सांगितलं की आम्हाला 27 गावांचीच वेगळी नगरपालिका पाहिजे, कारण जी गावं काढलेली आहेत त्याला महसुली उत्पन्न पण मिळालं पाहिजे। जी गावं ठेवलेली आहेत त्याच्यात MIDC सारखा विभाग त्याच्यात गेलेले आहेत, चांगले चांगले निवासी भाग त्याच्यात गेलेले आहेत। त्यामुळे आम्हाला नगरपालिका बनवा ही आमची मागणी होती, पण ती आम्हाला सक्षम पण करायची होती। तर तसं न करता यांना आम्हाला अजून अधू करायच्या हिशोबाने यांनी नगरपालिका दिलेली आहे आणि ती आम्हाला मान्य नाही आहे। म्हणून आम्ही आधी मीटिंग लावलेली। येत्या 1-2 दिवसातच माननीय मुख्यमंत्री साहेबांची वेळ घेऊन आम्ही नगरविकास खात्याचे मंत्री, आमचे पालकमंत्री एकनाथजी शिंदे यांची वेळ घेऊन आम्ही भेटणार आहोत, आमची व्यथा त्यांना मांडणार आहोत। एक गोष्ट मान्य करतो की त्यांनी आमचं 67% काम केलेलं आहे, त्यामुळे त्याचा आभारही मानतो आम्ही। परंतु असं अर्धवट काम आम्हाला चालणार नाही, इथे ते नियोजन होणार नाही हे आम्ही त्यांना दाखवून देऊ। आणि त्यांना मला खात्री आहे की त्यांना ती मागणी रास्त वाटेल आणि ती 27 गावांची वेगळी नगरपालिका करतील। आम्ही या सरकारने आमच्या 27 गावातून फक्त 18 गावं सोडून जाणे आमची एक प्रकारची मोठी फसवणूक केलेली आहे। आम्हाला 27 गावांची नगरपालिका पाहिजे होती, ही 18 गावं सोडून जाणे नगर परिषद बनवली आणि जी विकासाची जी गंगा जी आमच्याकडे जे होते विकास होत होता ती गावं बाजूला काढली, 9 गावं, आणि ही परिषद बनवून त्याने आमची एक प्रकारची लंगडी नगर परिषद बनवतात। त्यामुळे याला आमचं तेवढं आम्ही खुश त्याच्यामध्ये राहिलेलं नाही। त्या लवकरच आम्ही आमचे आमदार, ग्रामीणचे आमदार राजू शेठ पाटील यांना सांगून मुख्यमंत्र्यांची मीटिंग घेऊन आमचे सर्व जे म्हणणं झालेलं आहे आजच्या मीटिंगमध्ये ते आम्ही त्यांना सांगणार आहोत आणि आम्हाला 27 गावं आमची करून आम्हाला नगरपालिका द्या अशी आम्ही मागणी करणार आहोत। सर, सर्वपक्षीय आहेत, त्यामुळे तुम्ही पण आहात, तुम्ही स्वतः राष्ट्रवादीचे आहात आणि राष्ट्रवादीचे उपमुख्यमंत्री आहेत, तर तुम्ही अजितदादांशी याबाबत काय बोलणार आहात का? हो, अजितदादांशी आम्ही बोलणार आहोत, त्यांना आम्ही सांगणार आहोत आमची 27 गावं वगळून आमची नगरपालिका बनवा म्हणून सांगणार आहोत।